नमस्कार. झटपट स्वादिष्टमध्ये पुन्हा एकदा तुमचे मनापासून स्वागत. हे सगळं साहित्य बघून तुमच्या लक्षात आलंच असेल की आज आपण काय बनवणार आहोत. तर आज आपण बनवणार आहोत दुधी हलवा. या दुधीचा छान असा झटपट होणारा आणि अगदी घरच्याच साहित्यात होणारा दुधी हलवा. ना त्याला आपण खवा घालणार, नाही मावा घालणार, नाही क्रीम घालणार, नाही मलाई वापरणार. आणि असा हा आपण झटपट होणारा दुधी हलवा बनवायला सुरुवात करूया. पण त्यासाठी लागणारे साहित्य काय ते आपण अगोदर बघूया. आता त्यासाठी लागणारे साहित्य आहे, हा छान असा मी दुधी घेतला आहे. आणि दुधी घेताना असा मोठाच घ्यायचा, म्हणजे कोवळे दुधी घ्यायचे नाहीत. कोवळे दुधी घेतले तर काय होतं, तर त्या दुधी हलव्याला चांगली चव येत नाही. असा मोठा दुधी घ्यायचा. दूध, हे तूप आहे, चारोळी आणि मनुके, वेलची पावडर, साखर, काजूचे तुकडे आणि थोडे आपले बदामाचे तुकडे. चला तर आपण आता वेळ न घालवता आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. आता सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, हा दुधी मी काय केला आहे, स्वच्छ धुवून आणि छान असा कपड्याने स्वच्छ पुसून घेतला आहे. म्हणजे त्यातलं पाणी आपण पुन्हा आपल्याला त्याला पाणी न लावताच करायचं आहे, नाहीतर दुधीला ऑलरेडी असंच पाणी असतं. मग आम्ही असं छान सुकवून घेतलं आहे, पुसून स्वच्छ. आणि आता आपल्याला पहिल्यांदा काय करायचं आहे, ह्याच्या साली काढून आपल्याला हा दुधी छान असा किसून घ्यायचा आहे. तर हे आपलं इकडचं एक टोक कापून घेऊ आणि मागचं टोक, आणि आपण हा दुधी असा छान किसून घेऊ. आता आपण या दुधीच्या अशा प्रकारे साली काढून घेऊया. हे बघा, असं आपण हा दुधी छान असा सोलून घेतला आहे, त्याच्या साली काढून घेतला आहे. आणि आता आपल्याला या दुधीचे छोटे छोटे जराशे तुकडे करून मग ते आपल्याला किसून घ्यायचे आहेत. अख्खा दुधी आपल्याला किसता येणार नाही, म्हणून आपण असे तुकडे करून घ्यायचे. आणि नेहमी दुधी घेताना ना म्हणजे आपण असं बघायचं, जरा चव घेऊन बघायचं की दुधी कडू आहे का. कारण बऱ्याचदा काय होतं, दुधी कडू असतात आणि मग ते कडू असल्यामुळे ते आपल्याला त्याचं आपल्या शरीराला हानिकारक असतं. म्हणून आपण नेहमी दुधी हा चेक करून नंतरच त्याची जे पण जे बनवायचं असेल, भाजी बनवायची आहे, भोपळा दुधीचा हलवा बनवायचा आहे, नंतरच आपण ते बनवायला घ्यायचं आहे. मी थोडं चेक करून घेते, म्हणजे आपल्याला ते कडू आहे का हे बघायचं आपल्याला. नाही, आपला हा दुधी छान असा गोड आहे. तर आपण हे आता दुधी किसून घेऊया. आणि दुधी काय आहे ना, आपल्याला किसून ठेवायचा नाही, कारण किसून ठेवला ना मग तो पटकन काळा होतो. म्हणून आपण ज्या वेळेला आपल्याला बनवायचा असेल हलवा, त्यावेळेला दुधी असं आपण किसून घ्यायचा. काही दुधींमध्ये ना बिया असतात, पण बघा या दुधीमध्ये अजिबात बिया नाही आहेत. आणि बिया असल्या तर आपण तो मधला जो गर आहे तो काढून टाकायचा, तो वापरायचा नाही आहे. हे बघा, आपण असा घेतलाय. आता आपण जो बाकीचा दुधी आहे तो सुद्धा आपण अशा प्रकारे किसून घेऊया. हे बघा, असं आपला हा दुधी किसून छान असं झालाय. आता आपण काय करायचं आहे, दुधीला आपण हलवा बनवायला घेऊया. मी गॅस चालू केलाय आणि त्याच्यावरती ही अशी एक कढई तापत ठेवली आहे. कढई अशी थोडी जाड बुडाचीच घ्यायची, म्हणजे तळाला जर जाड असली तर आपलं
हलवा बिलवा असा खाली चिकटत नाही, करपत नाही. आणि 2 चमचे असं आपल्याला हे तूप घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला हा हलवा टाकायचा आहे, म्हणजे किसलेला दुधी. आता याचा हलवाच होणार आहे आपला, म्हणून माझ्या तोंडामध्ये हलवाच आला. छान असं आपल्याला हे असं परतून घ्यायचं आहे व्यवस्थित 5-1 मिनिटासाठी. म्हणजे कसं दुधीचा जो कच्चेपणा आहे तो जातो आणि तुपामध्ये परतल्यामुळे त्याला खमंग असा छान सुगंधसुद्धा येतो. आणि गॅस एकदम फास्ट करायचा नाही आहे आणि एकदम स्लोही करायचं नाही, मीडियम गॅसवर आपण करायचं. हे बघा, अजून आपल्याला असं छान थोडं 5-1 मिनटं आपण असं परतून घेऊ. म्हणजे कसं थोडा त्याचा रंगसुद्धा बदलेल आणि त्याचा कच्चेपणासुद्धा जाईल दुधीचा. हे बघा, 5 मिनटानंतर असा आपला छान दुधीचा असा कलर बघा कसं छान दिसतंय, वेगळा झालेला ब्राऊन थोडासा. आणि तुपात आपण ते त्याला परतल्यामुळे अगदी सुगंधसुद्धा माझ्या किचनमध्ये छान दरवळला आहे. असं वाटतं की तो पूर्ण व्हायच्या अगोदरच आपण खाऊया, पण नाही आहे, आपल्याला हे रेसिपी पूर्ण करायची आहे. हे बघा, आता आपला दुधी परतून झाला आहे. आपण गॅस स्लो करूया. आता आपण काय करायचं आहे, ह्याच्यामध्ये आपल्याला दूध टाकायचं आहे. आता हे मी अर्धा लिटर दूध तापवून घेतलं आहे, म्हणजे मलईसुद्धा आहे त्याच्यावरती. मग आपल्याला कसं आपल्याकडे दुसरी मलाई आपण वापरणार नाही आहोत, मग आपल्याला ही दुधावरचीच साय वापरायची आहे. आणि अर्धा लिटर दूधही आपल्याला वापरायचं नाही आहे. मी अंदाजाने 2 पेले दूध टाकणार आहे. आणि मी थंड दूध आपलं जे आणलेलं ते तापवून पुन्हा थंड करून ठेवलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये आपल्या आवडीनुसार जितकं गोड हवं असेल तितकी साखर टाकायची आहे. जेवढा आपला दुधी असेल त्या अंदाजानेच आपण त्याच्यामध्ये साखर आणि दूध टाकायचं आहे. हे सुद्धा आपण असं व्यवस्थित परतून घेऊ. आणि आता हे आपल्याला हे दूध पूर्णपणे त्या दुधीमध्ये असं छान असं उकळून आटवून घ्यायचं आहे. म्हणजे आपला दुधी तो आतमध्ये एकदम छान मुरला पाहिजे आणि असा सुका झाला पाहिजे, म्हणजे छान आपला दुधी हलवा मग तयार होईल. आता आपल्याला हे मध्यम गॅसवरच असं आपल्याला छान असं आटवून घ्यायचं आहे दूध पूर्णपणे. आता मी थोड्या वेळासाठी त्याच्यावर झाकण ठेवते. आणि मध्ये मध्ये आपल्याला ते हलवायचं आहे, नाही तर काय होणार, दुधी आपलं जे आपण पातेले ठेवलंय त्याला चिकटेल. आपल्याला हे 5-5 मिनिटांनी जरा आपल्याला बघायचं आहे झाकण काढून, म्हणजे अंदाजाने आपल्याला कळेल की आपलं दूध आटलंय की नाही आहे. हे बघा, आता कसं छान उकळी आली आपल्या दुधाला आणि सुंदर असं दिसतंय बघा छान. त्याने अजून आपल्याला पूर्णपणे आटवायचं आहे. आता आपण असंच ढवळत त्याला आटवून घेऊया. कारण परत झाकण ठेवलं तर काय होणार, त्याला पाणी सुटत जाणार आणि आपला दुधी पटकन आटणारच नाही. म्हणून आपण आता हे
असंच आपण झाकण काढून छान असं त्याला ढवळत राहूया. हे बघा, आता आपलं दूध अजून थोडं आटलंय, पण ते आपल्याला पूर्णपणे असं ड्राय करायचं आहे, कारण हलवा आपल्याला असा खिरीसारखा बनवायचा नाही. आपल्याला हलवा हलवाच असतो, त्या हलव्याप्रमाणेच बनवायचा आहे. आणि फास्ट गॅसवर जर आपण त्याला आटवला तर तो कसा आतून कच्चाच राहील आणि तेवढी चव लागणार नाही आपल्याला, कारण आपण जे काही जिन्नस घातले आहेत ते छान आतमध्ये मुरले पाहिजेत. आता मी काय करते, याच्यामध्ये हे काजूचे तुकडे करून ठेवले आहेत ते घालते. हे बदाम, मनुका आणि चारोळे. आणि आपल्याला वेलचीची पूड टाकायची आहे आणि ते सुद्धा आपण व्यवस्थित असं ढवळून घेऊया. हे बघा, आता आपलं दूध बऱ्यापैकी आटलं आहे आणि आता आपण पूर्णपणे आटेपर्यंत वाट बघूया. आता छान रेसिपी करायची आहे आणि आपल्याला खायची सुद्धा अगदी चविष्ट, तर थोडा त्याला वेळ लागतोच. मग आपण थोडं वाट बघूया. असं म्हणतात तर इंतजार का फल मीठा होता है, म्हणून आपण वाट बघितल्यानंतर आपलं छान छान गोड गोड आपल्याला दुधी हलवा खायला भेटणार आहे. हे बघा, आता आपला हलवा छान असा सुकला आहे, संपूर्ण दूध त्याच्यामध्ये आटलं आहे आणि आपला हलवा खाण्यासाठी तयार झाला आहे. आता याच्यामध्ये जर तुम्हाला फूड कलर हिरव्या रंगाचा जो येतो, जर हलवा आपला चांगला हिरवागार दिसण्यासाठी टाकायचा असेल तर तुम्ही तो वापरू शकता, पण मी काही तो वापरला नाही. आमच्याकडे फूड कलर जास्त कोण खात नाहीत. आता आपला हलवा खाण्यासाठी तयार. जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मी आता गॅस बंद करते. हा हलवा खाण्यासाठी तयार. माझ्या आजीचे सबस्क्राईब करा चॅनलला आणि शेअर करा.